टाच प्रियंका दिवाळीची सुट्टी पडतात बॅकपॅक करून आम्ही गेलो कर्जतच्या ब्युटिक स्टे रिसॉर्ट बुक केलेल्या आमच्या ब्युटिक व्हिलात रेगून व्हिला 4 BHK असल्यामुळे प्रत्येकान बॅगो टाकून आपापलो रूम अडवले। रूमवर कब्जा करून कोंबड्यावर पद्धतशीर ताव मारून वाईज वाम कुक्षी घेऊन तीनसाना बॉल घेऊन खेळूक बाहेर पडलो। हँडबॉल फुटबॉल खेळून कोंबडी चांगलीच जिरवलं। साडवा कोंबड्याचं रसो जास्त झाल्यामुळे हॉलीबॉल पाटलांच्या कुंडात आरपार मारल्या। पाटलीन बॉल देपर्यंत कांदा भजी आणि बटाटा भजीवर तुटून पडलं। मग भजियो साठी स्विमिंग पुलात उडिओ मारलं। पेऊन झाल्यावर कॅटरीनाच्या गाण्यावर डान्स करून आंघोळ पांघोळ करून पाणीपुरी रगडलं। चिल्लर पार्टीन तर डान्स करून पाणीपुरी जिरवल्या। पाणीपुरी जिरताच रात्रीचा जेवण बाबल्यान हाडून ठेवल्या। जेवल्यावर शतपावली करून तांदून दिलं। चिल्लर पार्टी तर सकाळी उठून न्हावच्या आधी सापसिडी खेळूक गेली। सकाळचा कोवळा ऊन खाऊन आंघोळ करूसाठी स्विमिंग पुलात उतरलं। चिल्लर पार्टी हौद्यात बसून आंघोळ पांघोळ करून फास्ट मध्ये ब्रेकफास्ट करूक गेली। मगे मी ऐकते काय टोपलात भरलेलो नाश्ता बघून टोपला सकट पळावलं। पहिल्याडसून पेवत आईलाडी येऊन पाण्यातच रेमटावून टाकलं। नाश्ता जिरवसाठी वाईट छोटे मोठे गेम खेळून वाटेक लागलं। स्क्रीनवर नंबर दिलाय, तुम्ही पण येवा फॅमिली घेऊन मजा करू। आणि हा कपल साठी हैसर प्रायव्हेट पूल वाले सुंदर कॉटेज सुद्धा असत।